कधी कधी जीवनात अंधार दाटून येतो, सगळंच थांबल्यासारखं वाटतं, दिशाहीन होतं. पण निसर्गच असतो की तो आपल्याला शिकवतो, कुठलाही अंधार हा कायमचा नसतो. रात्र कितीही गडद असू दे, पण क्षितिजावरून सूर्याचं पहिलं किरण झिरपताच सगळं जग उजळून निघतं. तोच क्षण या पुढच्या गाण्यातही आहे. अंधार संपतोय, प्रकाश वाहतोय आणि आकाश आशा पुन्हा जन्म घेते. म्हणजेच काय, जशी रात्र संपते आणि दिवस उगवतो, तसंच प्रत्येक दुःखानंतर आनंदाचं दार उघडतं. अशा सुंदर प्रकारे निसर्गाचं निरीक्षण करावे तर सुधीर मोघे यांच्यासारख्या कवींनीच. असे कवी क्षणभर का होईना आपल्याला या निसर्गाचा विचार करायला लावतात. याच रचनेतून अजून एक ओळ मला आवर्जून सांगावीशी वाटते. गाणी जुनीचं नव्याने आली पाखरांच्या ओठी. मागच्या वर्षी आम्ही स्वरिदम अटलांटाने दिवाळी पहाटची कार्यक्रमाने आम्ही स्वरिदम अटलांटाची सुरुवात केली. त्या कार्यक्रमाचे शीर्षकही हेच होते. गाणी सगळी जुनीच होती, पण वेगळ्या ढंगात त्या या नव्या पाखरांच्या ओठी आली. इथून पुढे देखील आमचा हाच प्रयत्न असेल की आम्ही असेच वेगवेगळे कार्यक्रम तुमच्या भेटीला नक्कीच आणू. आणि आत्ता जर या नवीन पिढीने जर ठरवलं तर एखादा इंग्लिश गाण्यांचा प्रोग्राम सुद्धा नक्कीच आणू. तर चला ऐकूया हे पुढचे गाणे, फिटे अंधाराचे जाळे, आदिती आणि संदीपच्या आवाजात.
उदास विटे अंधाराचे झाले मोकळे आकाश दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश विटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश झाले मोकळे आकाश झाले मोकळे आकाश. खूप सुरेख आदिती आणि संदीप.